चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस सर्वांना सुख शांती समृद्धीचा जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर काय मंडळी, दिवाळीची तयारी झाली तर करंज्या, लाडू, चकली, शंकरपाळी सर्व केलात का? नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची साधी पोळी. तर पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी पोळी. पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी पोळी हे चॅनलचं नाव आहे. आणि इथं लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. हाय रोशनी, कशी आहेस? सॉरी काल मला अचानक जावं लागलं लाईव्ह सोडून तुझं संध्याकाळी. काय रोशनी, झाला फराळ वगैरे केलास की नाही? काय काय केलंस नक्की सांग. शीतल खंडेराय, आई तुळजाभवानी तुळजापूर. नमस्कार शीतलताई, नमस्कार. कशा आहात? आणि तुमची फराळाची तयारी झाली का दिवाळीमध्ये करण्यासाठी? शीतलताई म्हणतात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शीतलताई हर हर महादेव. तर तुमचं दोघांचंही स्वागत आहे माझ्या लाईव्हला. शीतलताई लाईव्हला डबल टॅप करून लाईक करा. शीतलताई काय जेवण बनवलात आज? संतोष खंडेराय, नांदेड. नमस्कार संतोष दादा. नाही ग, यावेळी फराळ नाही करू शकत. ओके, सासरे तुझे ऑफ झाले त्याबद्दल, त्यामुळे मी विसरलेली, सॉरी रोशनी. शीतल खंडेराय, नमस्कार ताई, नमस्कार. तर सर्वजण काय करताय नक्की सांगा. तर सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. पटापटा लाईव्हला सर्वजण जॉईन व्हा. फास्ट सर्वजण जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी पोळी हे चॅनलला लाईव्ह आले आहेत, तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. माझ्या चॅनलला कोकणातले व्हिडिओ. कुठे जाते खुशी? काय पाहिजे उशी? घे. तर पटापटा कमेंट करा. पटापटा कमेंट करा मित्रांनो आणि ताईंनो, दादांनो आणि ताईंनो, पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी हे लाईव्हला चॅनल आलं आहे. सावकाश खुशी. हो, रोशनी कुठे गेलीस? मंडळी काय करताय? पटापटा लाईव्हला कमेंट करा, जेणेकरून आपण छान छान गप्पा मारू शकतो. प्लीज कमेंट करा. पटापटा लाईव्हला कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे मित्रांनो. ताई दीदींनो, पटापटा चॅनलला सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी बोळी. तर काल मित्रांनो आम्ही करंज्या बनवल्या सुजी रव्याच्या. सर्वेश रासम, हाय सर्वेश, हाव आर यू? तर करंज्या बनवल्या, खूप खुसखुशीत झाल्या
आणि छान झाल्या. पण कंबरडं मोडून गेलो म्हणजे करंजा बनवता बनवता. म्हणजे 9 वाजता रात्री बसलो करायला, ते 11 वाजले आम्हाला करायला करंजा. रोशनी म्हणते लाईक डन. थँक्यू रोशनी. रोशनी, काल मी करंजा बनवल्या, एकदम खूप छान झाल्या. त्याचा व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर सर्वांनी नक्की पहा. तर एवढ्या म्हणजे 9 वाजता मी स्टार्ट केलं आणि 11 वाजता ते अर्धा किलोच्याच बनवल्या. पण दोघांनाच बनवणं खूप कठीण होतं. तर कशा कशा बनवल्या, पण खायला म्हणजे चवीला खूप अप्रतिम झाल्या. हे मला तुमच्यासोबत सर्वांसोबत शेअर करायचं होतं. म्हणजे फराळाचे माझे 2 आयटम झाले आहेत, एक करंजा आणि शंकरपाळी. अजून चकली करायची आहे. अजून काय करू, मला सजेशन नक्की द्या तुम्ही मित्रांनो. तर रोशनी म्हणते वा, मला पाठव, यावेळी मी फराळ नाही करू शकत, मला पाठव सगळा फराळ. हो मानसी, मी तुला नक्की पाठवते. तर सर्वांनी फराळ केलाच असेल तर मला सांगा. मी चकली आणि शंकरपाळी आणि करंजा 3 बनवले. अजून मी फराळामध्ये काय बनवू शकते, प्लीज मला कमेंटमध्ये पटापट सांगा. मी अजून फराळामध्ये काय बनवू शकते. शौर्य गवळी. शौर्य गवळी, हाय मॅडम, नमस्कार. रोशनी म्हणते बेसन लाडू. नको ग, बेसन लाडू खावत नाही माझ्याने. मला कुठलाच लाडू आवडत नाही, फक्त बुंदी सोडून. मला बुंदी खडखड आणि नरम मला दोन्ही आवडतात. ओके. हॅलो चेतन पोद्दार. हॅलो चेतन दादा, नमस्कार. प्रशांत ढोबे, जेवण झालं का? हो प्रशांत दादा, हो जेवण झालं. रोशनी गोसावी, रव्याचे लाडू. रोशनी, मला लाडू नको सांगू, मला लाडू नाही आवडत. हां, दुसरं काय ऑप्शन दिलास? मग चिवडा बनव. ओके, चिवडा. हां, चिवडा बनवू शकतो बेसनचा. शेव बनव. हां, हे 2 ऑप्शन आहेत, चिवडा आणि शेव. थँक्यू रोशनी, छान सजेशन दिल्याबद्दल. हो मॅडम, तुमचा आवाज खूप छान आहे मॅडम. थँक्यू सर. थँक्यू शौर्य. माझा आवाज तुम्हाला चांगला वाटतोय, पण काय माहिती माझा खरोखर चांगला आहे का. थँक्यू. प्रशांत दादा म्हणताय शंकरपाळी करा. प्रशांत दादा, मी शंकरपाळी केली, खूप छान बनली आहे, एकदम खुसखुशीत. तर माझ्या मम्मीने पण सांगितलं आहे की माझ्यासाठी पण शंकरपाळी बनव. तर खूप छान बनली आहे शंकरपाळी. प्रशांत दादा, तुम्ही बनवलात का शंकरपाळी वगैरे? तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. डबल टॅप करा आणि लाईक करा आणि पटापट मेसेज करा, कमेंट करा, पटापट कमेंट करा. एकट्या खाता का, आम्हाला बोलवा. हो दादा, दिवाळी दिवशी मी तुम्हाला सर्वांना बोलवणार आहे. अगोदरची दिवाळी ना खरंच खूप छान होती. म्हणजे खरंच, म्हणजे कधी दिवाळी येते आणि शाळेला सुट्टी पडते असं व्हायचं. पण आता ती काही मजाच नाही राहिली आहे. म्हणजे घरी जी मजा असते ती म्हणजे कामाच्या ठिकाणी राहून नाही येत. म्हणजे घरापासून लांब, ज्या दिवशी सकाळी तुळशीच्या भोवती शेणाने सारवलं जातं, तिथं छान अशी रांगोळी काढली जाते. डीजे कोणता आवडतो? नाही, डीजेची गाणी मी ऐकतच नाही दादा. फक्त लग्नात वगैरे नाचायचं डीजेमध्ये, पण ते पण मी नाचली नाही आहे. आता माझ्या भावाचं लग्न असणार आहे डीजेमध्ये, तेव्हा मी नक्की नाचणार आहे.
प्रशांत म्हणतो हो खूप छान होती, आता तो पहिला मूड येत नाही. हो दादा, प्रशांत दादा खरं बोलतंय. वैभव पाटील, हाय वैभव दादा, नमस्कार. बी यूट्यूब चॅनल, हॅलो नमस्कार. तर चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता अजूनपर्यंत फक्त एकच लाईक झालं आहे, पटापटा लाईक करा सर्वांनी. स्नेहल खेर खेर खेरटकर, हॅलो स्नेहल, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पटापटा लाईक करा. तुमचे सर्वांचे लाईक खूप कमी येत आहेत, म्हणजे माझं नवीनच चॅनल आहे. प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. डबल टॅप करून लाईक करा, जेणेकरून मला तुमचा सपोर्ट भेटेल. खूप छान माणसं माझ्या लाईव्हला जॉईन झाली आहे, तर प्लीज सर्वांनी प्लीज पटापटा डबल टॅप करून लाईक करा. निलेश दादा नमस्कार. मानसी नमस्कार. मानसी कशी आहेस? मानसी हाय निलेश दादा म्हणते. तर निलेश दादा तुझं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. स्नेहल म्हणतात आपलं विलेज कोणतं आहे ताई? तर स्नेहल ताई, माझं विलेज आहे सिंधुदुर्ग जिल्हा कोकणामध्ये. निलेश दादा म्हणतोय मजेत ना? होय निलेश दादा मी मजेत आहे. काल मी आणि माझ्या मिस्टरांनी करंजा बनवल्या, कमर मोडून गेली आमची. निलेश दादा म्हणतोय हॅलो मानसी. हॅलो हॅलो. मानसी म्हणते मी मस्त ताई, तू कशी आहेस? मी पण मस्त आहे मानसी. शिवाजी दादा म्हणतायत आती क्या खंडाला? नहीं दादा मैं इधर ही ठीक हूँ. अक्का माने, अक्क्या माने, नमस्कार अक्क्या दादा. शाहिद खान, हेलो मैम. हेलो शाहिद भैया, कैसे हो आप? सबका हमारे चॅनल पे स्वागत है. काल बघितला दादाने व्हिडिओ. हो मी पण बघितला तुझा व्हिडिओ. मुबारक खान, हेलो भैया नमस्कार. बस आपकी दुआ, धन्यवाद भैया जी. भाई नमस्कार नमस्कार. नए हो तो चैनल पे प्लीज़ डबल टैप करके लाइक करो, और नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब भी करना चैनल को. मानसी छान वाटली ॲक्टिंग नव्याची. ओके, आम्ही नाही पाहिली, दादाने आम्हाला नाही टाकली बघा पाहायला. धन्यवाद. हा हा हा. करंजा हाड हाड सर्वात पण बरे वाटले, दोघांनी मिळून बनवलात. हो दादा, मिस्टर रडत रडत बनवत होते, नंतर मला झोप येते पण त्यांना शेवटी बनवले, त्यांनी हेल्प केली पुरी. राकेश पालव म्हणतोय नमस्ते नमस्ते राकेश दादा. कहाँ से? शाहिद भैया जी बोल रहे कहाँ से हो आप? तो हम है महाराष्ट्र सिंधुदुर्ग से. राकेश म्हणतोय जेवण झालं? हो दादा जेवण झालं. प्रीती कहाँ? खाना खा लिया? हाँ जी भैया खा लिया. आपने भी खा लिया क्या? बताना जल्दी. तो मैं अभी बात करी थी दिवाळी की. तो सर्वांची दिवाळीची तयारी झाली का नक्की सांगा. आणि निलेश दादाने आम्हाला व्हिडिओ नाही टाकला. शाहिद खान बोलते नहीं अभी नहीं खाया. ओके भैया जल्दी खा लेना. मानसी वेलकम दादा. जोड़ पे हूँ इसलिए. ओके भैया जी ओके. जॉब पे ओके. अनिल कुमावत, झोप झाली का? झोप आम्ही नाही झोपलोय दादा, दुपारची झोप नाही घेत. शाहिद खान, ओ निलेश दादा म्हणते अगं माझ्या चॅनलवर आहे व्हिडिओ त्याचं बोलते मानसी. काल तू लवकर गेलीस ना रोशनीताईच्या लाईव्हवरून? हो दादा, मुलं पुढे पुढे जात होती ना, त्यामुळे मला म्हणजे मोबाईलकडे बघून त्यांच्याकडे बघणं होत नव्हतं, कारण त्यांना एका जागेवर थार होत नाही, त्यामुळे मी पुढे गेलेली. शुभम दादा म्हणतायत हॅलो हाय. शुभम दादा नमस्कार, लाईव्हवरती स्वागत आहे. तर मानसी म्हणते व्हिडिओ नाही टाकली दादाचं यूट्यूबवर जाऊन बघितला आम्ही. ओके मानसी, मी पण बघते. वेरशिला
सरपंच सरपंच नमस्कार। आपका मैं महाराष्ट्रियन हूँ तो मुझे नाम नहीं पढ़ने आ रहा है, लेकिन मैं आपको नमस्ते बोल रही हूँ। सरू धागे, हर हर महादेव, हर हर महादेव। मानसी, दादाचा चॅनल आहे तिकडे जाऊन बघितला। ओके मानसी। शुभम दादा म्हणताय जेवण झालं का? शुभम दादा, हो जेवण झालं, तुम्ही जेवलात का? नक्की सांगा. आणि एवढे जण सर्वजण लाईव्हला आहात, प्लीज एक डबल टॅप करून लाईक नक्की करा. तुमच्यामुळे, तुमच्या एका लाईकमुळे मला खूप सपोर्ट मिळेल. तर सोमनाथ गायकवाड, नमस्कार सोमनाथ दादा. शुभम दादा, ओके. शुभम दादा, तुम्ही काय करताय, कुठून बोलताय नक्की सांगा. सोमनाथ दादा, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. मानसी बोलते, ताई तू माझ्या शॉर्ट व्हिडिओ नाही बघितला ना? अगं मी संध्याकाळी मला दिसला तुझा व्हिडिओ. मी बघत होते, पण ते नेट प्रॉब्लेम होता ना, त्यामुळे नाही बघितला. मी जाऊन बघते. निलेश कोहेंडे, अगं असेच बनवले आहे चॅनल मेमरी सेव्ह करायला. छान दादा. एक यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आहे जिथं आपल्या मेमरी पण, जरी आपल्याला ते पुढे नाही न्यायचं असेल तरी एक मेमरी आपल्या सेव्ह होतात, तिथून जाऊ शकत नाही कुठे. हे खूप छान वाटते बघ. विनायक दादा म्हणतायत, नमस्कार ताई, कसे कसे असा तुमका एक लाईक देतोय, स्वीकार करा. विनायक दादा, धन्यवाद धन्यवाद विनायक दादा. तुमच्यासारख्या माणसांचं एक लाईक पण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असा. तर प्लीज इथं असणाऱ्या प्रत्येक माणसाने प्लीज एक लाईक करा. लाईव्हला सर्वजण आहात ना, प्लीज एक लाईक करा आणि छान छान मेसेज करा, कमेंट करा. सुरेश निकम, हॅलो सुरेश दादा, नमस्कार. शुभम दादा म्हणताय सोलापूर. ओके शुभम दादा, छान, सोलापूरहून तुम्ही आमच्या लाईव्हला जॉईन झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मानसी म्हणते, ताई जेवण झालं का? हो झालं. मानसी बोलते, निलेश दादा जेवलात का? माय स्काय जळगाव, नमस्कार दादा. नमस्कार, जळगाववरून बोलताय, तुमचं स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. अमित भिसे, नमस्कार काका. ओमकारला आमची गाडी दिली, तुमच्या फॅमिलीत एक मेंबर जॉईन झाला. वाव, आम्हाला नाही सांगितलं तर काका कोणी, तुम्हीच सांगताय आता आम्हाला. कधी दिलात नक्की सांगा. जी आम्ही आंबोलीला घेऊन गेलेलो ती गाडी दिलात का तुम्ही? ओके दादा, थँक्यू. ओके अमित काका, थँक्यू सो मच. एक मेंबर ॲड झाला आमच्या फॅमिलीमध्ये, थँक्यू सो मच. काका इलौकी पेढे देतो आम्ही तुमका सगळ्यांका. आज दिलाय वय, छान छान. मायस काय जेवण झालं? हो दादा जेवण झालं. विनायक दादा म्हणतायत, ताई सर्वांनी सपोर्ट करा. थँक्यू विनायक दादा, तुम्ही छान कमेंट करताय सपोर्टसाठी. तर प्लीज इथं डबल टॅप करा स्क्रीनवर, जेणेकरून मला लाईक मिळेल. विनायक दादा म्हणतात, ताई कालवण काय केला? तर दादा आज कालवण केलंय. हे कालवण म्हणजे हे बनवलंय, मूग डाळ बनवली आहे. निलेश दादा म्हणतोय, हो जेवलो मी, तुम्ही जेवलात का? हो चालू, जेवण झालंय. शुभम म्हणतायत, हॅलो. मानसी, जेवायला ये ताई आणि निलेश दादा, बोंबील फ्राय, बोंबील रस्सा, भाकरी भात. मानसीकडे नेहमीच असं एकदम चविष्ट असतं खरंच. मानसी सुगरण आहेस तू. विनायक दादा म्हणतात, मासे असा काय? नाही हो दादा, आठवड्यातून आम्ही ना एकदाच आणतो, म्हणजे संडे खातो आम्ही. फिश किंवा मासे, म्हणजे फिश किंवा चिकन वगैरे आणतो आम्ही, एकदाच आणतो, रोज रोज नाही आणत. मग असं खाण्यात मजा येत नाही. जी आठवड्यानंतर एकदा खाणार, ते रोज रोज खाल्ल्याने मजा येत नाही बघा. शुभम दादा म्हणते, ओके बाय ताई. शुभम दादा चाललायस, काळजी घेस. आणि उद्याच्या लाईव्हला नक्की ये 1 वाजता. आणि नवीन असशील तर प्लीज सबस्क्राईब कर माझ्या चॅनलला, म्हणजे मी लाईव्ह आलेली तुला कळेल. आनंदास म्हणतात, शरदचंद्र पवार यांनी आज
तर चॅनलला प्लीज नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. निलेश दादा म्हणतोय अरे वा बोंबील फ्राय माझी फेवरेट, जेव जेव मस्त, 2 घास माझे एक्स्ट्रा खा. मानसी खरंच छान बनवत असेल. विनायक दादा म्हणतायत ताई आमची आज आजी मानगावची आसा. ओके ताई मानगावची, कुठला मानगाव? जा मुंबईच्या पुढे गावतात काय? शुभम गोपूर म्हणतायत ओके मानसी. हो दादा. तर पटापटा लाईक करा, डबल टॅप करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये आपण पुन्हा भेटू. सावंतवाडी मानगाव. ओके दादा. सावंतवाडी मानगावमध्ये कुठे राहता आजी? म्हणजे मामा आईची आई वाटतं तुमच्या. मग विनायक दादा तुम्ही असाय खैले? तिला खूप आवड आहे रेसिपीची. हो हो मानसीला खूप आवड आहे रेसिपीची. विनायक घाटके. हो दादा विनायक दादा तुम्ही कुठे राहता? सावंतवाडीला का? निलेश दादा काल चेक केलंस का कम्युनिटी बॉक्स? काय होतं ग कम्युनिटी बॉक्समध्ये? शंकर खवास पाटील ताई सबस केले चॅनललाच अगोदर. ओके दादा थँक्यू सो मच, तुम्ही अगोदरच सबस्क्राईब केलं आहे. खरंच छान वाटतंय की मला जे सबस्क्राईब केले आहेत ते मेंबर माझ्यासोबत बोलत आहेत. थँक्यू सो मच दादा. डबल टॅप करून लाईकही करा. त्यानंतर म्हणते तन्मय वरण बाटी वांग्याची भाजी शिरा. वा वरणबाटी मी खाल्ली. माझ्यासोबतच्या ज्या ताई आहेत त्या मला कधीतरी देतात. आल्यावर पार्टी देऊया, माझी गाडी उद्या येणार. ओके दादा. तुम्ही नवीन घेताय का काका? भारीच काका. आम्हाला पण फिरायला द्या हा तुमची गाडी. तुमची नवीन गाडी आम्हाला पण फिरायला द्या हा. विनायक दादा म्हणते आम्ही सध्या कोल्हापूरला असतो. ओके का दादा. छान छान छान. मग आजी मानगावची, आईची आई. ओके. शंकर दादा म्हणतायत लाईक केले ताई साहेब. थँक्यू शंकर दादा, थँक्यू सो मच. तर निलेश दादा म्हणतोय मानसी फोटो टाक चॅनलवर बोंबील फ्रायचे. होय मानसी फोटो टाक. झाल्या संदीप दादा म्हणतात झाल्या का चकल्या बनवून? चकल्या नाही बनवल्या दादा अजून. 2 आयटम झाले आहेत पदार्थ. शंकरपाळी आणि हे काय म्हणतात ते करंजी झाली आहे. कार्तिक दादा म्हणतायत जेवण झालं का? हो दादा झालं जेवण. आणि आनंद दादा म्हणतायत शरदचंद्र पवार माहीत आहे का? नाही दादा मला नाही माहिती. शंकर दादा म्हणतात ताई आपला जिल्हा कोणता? तर शंकर दादा माझा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. वरण बाटी वांग्याची भाजी शिरा. ओके दादा. छान छान आहे तुमच्याकडे जेवायला. शंकर दादा म्हणतात कुठे राहता? तर मी कोकणात राहते दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. मानसी आज टाकेन दादा त्याची पण रेसिपी केली आहे शूट. वाव मानसी खूप चांगली ग्रोथ करतेस, अशीच पुढे करत राहा. निलेश दादा म्हणतो 8:30 PM ला रोशनी ताई. ओके. मानसी म्हणते आवडेल का रेसिपी बघायला? तर नक्की टाकेन. हो मानसी सर्वांना नक्की आवडेल तुझी रेसिपी बघायला. विनायक दादा म्हणतायत ताई आम्ही कोल्हापूरला असतो. ओके दादा कोल्हापूरला असता, यावं लागेल कोल्हापूरला. निलेश दादा म्हणते हो टाक मानसी नक्की टाक. तन्मय म्हणतोय टेस्टी. वाव तन्मय दादा मानसी खूप छान रेसिपी बनवते, तूही तिच्या चॅनलला जाऊन नक्की पहा. हो दादा मला खूप आवड आहे नवीन नवीन डिश बनवण्याची. खरंच छान मानसी, तुझ्यात खूप छान टॅलेंट आहे. रोशनी ताई नमस्कार, आलात का तुम्ही? तोरण रंगोली मॅट फोटो बघितले का?
तर मी त्या दिवशी तुझे व्हिडिओ पाहिले ग, तोरण छान बनवतेस. शंकर दादा म्हणताय ताई आता कुठे राहता? दादा मी घरापासून लांब आहे, म्हणजे कोकणापासून लांब राहते मी. नाही सांगू शकत कुठे राहते ते, पण नाही सांगू शकत मी दादा. पण मी कोकणात आम्ही सगळ्या सणांना वगैरे जातो. तर देट्रोजा म्हणताय जय माताजी. जय माताजी. निलेश म्हणते आवडेल तर. मानसी हो दादा नक्की टाकते फोटो पण. आनंदा म्हणते शरद पवार माहीत आहे का? हो नाही आहे हो दादा, नाही माहिती मला. विनायक घाटके ताई दिवाळीची तयारी झाली की नाही? हो दादा, चकल्या बनवायच्या आहेत अजून, आणि चिवडा पण बनवायचा आहे. जीत कुमार हॅलो हॅलो. अमित काका ओके, नक्की नक्की हा काका, नक्की द्या आम्हाला फिरायला गाडी तुमची नवीन नवीन. आणि तुम्ही आम्हाला गाडी दिल्यात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मानसी बोलते लाईक डन ताई, थँक्यू. अजित कुमार हाय. निलेश दादा म्हणतोय नाही ग रोशनी ताई, बघतो वेळ काढून हा नंतर. निलेश दादा बिचाऱ्याक टाइमच नसता. होय ना रे निलेश दादा, टाइम नसता मग तुका. तन्मय म्हणतोय चकली वा. विनायक घाटके म्हणते तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा ताई. विनायक दादा तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. रोशनी म्हणते ओके निलेश दादा. वीरशिलार्थ हॅलो. संदीप म्हणतायत आज मच्छी आहे काय? नाही दादा. तन्मय दिवाळीचा किल्ला वाव, दिवाळीचा किल्ला बनवण्याची मजा आहे ती कुठेच नाही बघा. निलेश दादा म्हणते सगळे आज मस्त. विनायक दादा म्हणते ताई या कोल्हापूरला तुमचे स्वागत असा. होय दादा नक्की येतो. मानसी म्हणता दादा चकलीचा काल शॉर्ट व्हिडिओ टाकलाय मी, तसाच आज लाडूचा पण टाकेन. आज बेसन लाडू बनवणार आहे आता. ओके मानसी, बेस्ट ऑफ लक. ऋषी FF ऑफिशियल हेंका असल्यांका हाड करायचा. विनायक घाटके कोकण मिनी स्वित्झर्लंड असा. होय दादा. निलेश दादा म्हणता टाक टाक बघेन मी वेळ काढून हा. ओके निलेश दादा. निलेश कोंडे बरं चला आता येतो, मारा तुम्ही गप्पा. कशा रे निलेश दादा, थांब रे जाऊ नको. मानसी म्हणता थँक्यू माझ्या चॅनल बघायला सांगितलं. ओके मानसी वेलकम. निलेश दादा म्हणते आपल्या माणसांसाठी टाईम काढूचो लागतं यार. थँक्यू निलेश दादा. तू माझ्या लाईव्हला प्रत्येक लाईव्हला थोडं नाही थोडं वेळ तरी येतच, त्यामुळे खरंच बरा वाटतं. जी आपली रोजची माणसं इली ना ती तेंका बघू, ती आपल्याशी बोलतात असं ह्याचं धीर खूप येतात. प्रत्येक हॅलो मानसी येस दादा. ताईच्या लाईव्हला या टाईम मॅनेज झालं तर. ओके मानसी वाट बघू आम्ही दादा. निलेश दादा म्हणतोय हो मानसी. विनायक दादा म्हणतायत ताई पहिला गोड पदार्थाने सुरुवात करा. हो दादा, शंकरपाळी केली गोड गोड आधी, नंतर मग करंजा केल्या. आज हे बनवणार काय ते चिवडा. संकेत दादा म्हणतात हॅलो. संकेत दादा हॅलो. संदीप दादा परी खुशी सुट्टी मिळा नाही काय? तर मिळतली या दादा 18 तारखेपासून. डेट्रोजा म्हणतात कैसी हो भाभीजी, हम ठीक है. मिस्टर सत्यम मग कोकणची काकू बोला काका. मिस्टर सत्यम काका. पब्लिकची डिमांड कोकणची माणसं साधी भोळी नसता, डांबरट असता. होय काय? आमका माहितीच नसता. काय पण म्हणा आमका कोकणातल्या माणसांक डांबरट म्हणा, पण आम्ही असो तशीच रवतलो.
साधी भोळी. तुम्ही आमका डॅमरेट म्हटलंय म्हणून काय आम्ही डॅमरेट होचो नाही, आम्ही साधी भोळीच रवतलो. लाडू कि कवा बनवायचं ताई, मी जेवायला येणार आहे. विश्वनाथ मुंडे. या दादा या, नक्की या जेवायला. बनवणार आहे दादा मी लाडू, पण मला लाडू आवडत नाही. लाडू दादा मला आवडत नाही म्हणून ते लाडू मी स्किप करते. मिस्टर सत्यम, बोला मिस्टर सत्यम काका, कसे आहात तुम्ही? सॅम दाभाडे, हॅलो सॅम. आमची येडी भोळीच भारी. ओके मिस्टर सत्यम काका. विनोद इंगळे, लाईक डन. थँक्यू विनोद दादा, थँक्यू सो मच. विनायक दादा, कोकणची माणसं साखरेपेक्षा गोड असा. मग हेंका खय कळता ह्या माणसांका? म्हणतात डांबरट असतात कोकणची माणसं. काय सांगतलं हेंका? कोकणची माणसांका स्वार्थ नसता खयच्या गोष्टीचो. कोकणची माणसं. ओम घाडगे, हॅलो. सॅम दाभाडे, नमस्कार दादा. आम्ही हिंगोलीवरून. विनोद दादा नमस्कार, तुम्ही हिंगोलीवरून आहात, खूप छान वाटतंय की एवढ्या लांबूनवरून तुम्ही लाईव्हला जॉईन आहात. काकू लग्न लागायला का तुमच्या त्या काय आमच्या बाळांना सुट्ट्या नाही, 18 तारीखपासून लागणार. एक मूर्ख माणूस. आम्ही मनमाडवरून. ओके मनमाडवरून आहात दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर चॅनलला आल्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत. तर नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा दादा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. डबल टॅप केला स्क्रीनला की लाईक होऊन जातं. विनायक दादा म्हणतात कोकणची माणसांची जगात सर नाही, इतकी ती पाण्यासारखी निर्मळ असतात. तर ह्या माणसांका दादा नाही कळणार, काय पण बोलतं. कोकणची माणसं चावट असतं, डांबरट असतं. तर एकदा कोकणात येऊन बघा आणि मग म्हणा. तिखट शेव बनवणार का, संदीप दादा विचारतात. हो दादा, तिखट शेव बनवणार आहे लसूण टाकून. छान वच्चा ओ कमेंट. माझ्या विषय गैरसमज करता ओ काकू. नाही, मी तुझ्याविषयी नाही सांगत आहे. अजून एक मला कोणीतरी इथं बोललेलं सांगते. कोणी बोललेलं? पब्लिकची डिमांड म्हणून एक चॅनल आहे, त्यांनी म्हटलेलं की कोकणची माणसं साधी बोळी नसतात, डॅमरट असतात. तर मी त्यांच्याबद्दल बोलले, मी तुझ्याबद्दल नाही बोलली. संदीप दादा तुम्ही बनवताय काय? मोहन भाई म्हणतायत. हॅलो मोहन भाई, नमस्कार. आकाश कांबळे, हाय. आकाश कांबळे कुठं राहता? मी कोकणात राहतो. विनायक दादा म्हणतात चिरोटे बनवा ताई, गोड आणि सॉफ्ट असतात. चिरोटे माहिती नाही आहे चिरोटे कसे असतात ते, पण बघेन मी कसे असतात ते. आकाश कांबळे म्हणतात मॅडम नमस्कार. हो का? हो दादा, तुम्ही कुठे राहता नक्की सांगा. सचिन महाडिक, जय शिवराय युवा कंस्ट्रक्शन, हॅलो. संदीप दादा म्हणजे आम्ही रेडीमेड आणणार का दादा? रेडीमेड का आणताय? आता इथं काय माझी कुंडली काढताय का हे सर्व विचारून? मलक खाना म्हणता आय लव्ह इंडिया. येस, आय लव्ह इंडिया, वी लव्ह इंडिया. सचिन दादा म्हणतात गुड आफ्टरनून दादा. टॉयस नवनाथ, हॅलो दादा. माझी पर्सनल इन्फॉर्मेशन नको विचारू, प्रश्न विचारू नका.
सर्वेश राजम. चिरोटे हे पहिलंच ऐकलं पदार्थ. कोकणात सहसा नाही वाटतं चिरोटे वगैरे म्हणजे असं बनवत, म्हणजे बनवत असतील पण नाव काहीतरी वेगळं असेल त्याला. मिस्टर सत्य, आम्ही मग च्या वेळेस शेजाऱ्याला दिलेला मिठाईचा डब्बा 5 दिवस आणि परत घरी आला पागा मग लोकांची काळा. काय मला कळतच नाहीये. पाघा म्हणजे डबा आणि 5 दिवस आणि परत घरी आला पागा मग लोकांची कला. काय समजतच नाही बाई. सचिन महाडिक दादा, तुम्ही कुठचे असं मानसी विचारते. मानसी, गाव कोणता सचिन दादा? मारुती काशीत. नमस्कार दादा. मारुती दादा नमस्कार. लाईव्हला नवीन असाल तर प्लीज लाईक करा डबल टॅप करून आणि सबस्क्राईब करा चॅनलला. संदीप दादा म्हणते तुमच्यासारखी छान बनवून झाले तर पाहिजे, चांगले नाही झाले तर जबरदस्तीने खावं लागेल. हे मात्र खरं आहे. हा, नाही झाले तर मग आपल्यालाच खावं लागतं ते कंटाळत. त्यापेक्षा बाहेरून आणलेलं बरं असं म्हणताय. ओके, थैंक यू एस चिंटू, आपने मुझे बहुत अच्छी टिप्स दी इसलिए. विनायक दादा म्हणतात बरं ताई, निरोप घेतो, तुमच्याबरोबर बोलून छान वाटलं, परत भेटू पुन्हा एकदा. नमस्कार ताई तुम्हाला. विनायक दादा तुम्ही चाललात का? बरं दादा, थँक्यू तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. तर परत एकदा नवीन म्हणजे उद्याच्या लाईव्हला नक्की या. ओके, मैं डॉक्टर हूँ इसलिए. ओके, थँक्यू जी, थँक्यू. मिस्टर सत्यम, ओ हॅपी बर्थडे टू यू काकू. ओके, थँक्यू. मानसी, होय गोड बरोबर बोलतात ताई चिरोटेला. गोड बोरो. ओके, गोड बोरो बोलतात. संदीप दादा विचारताय मराठी गाण्यांचे शॉर्ट व्हिडिओ कधी बनवताय? बनवते दादा, बनवते, नक्की बनवते. इथं एक लाईव्हला डॉक्टर काका आहेत, तर तुम्हाला काय केसांबद्दल जर म्हणजे प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. इथं आहेत एस चिंटू, नक्की विचारा. हां, केसांबद्दल काय हे असतील तर, प्रॉब्लेम असतील तर. ज्ञानेश्वर दादा आलेत. हॅलो, हाय ज्ञानेश्वर दादा, नमस्कार. मिस्टर सत्यम, काकूला सगळ्यांनी विश करा पटकन. इथं काकांचा बर्थडे आहे मिस्टर सत्यम काकांचा, तर काकांना पण करा हॅपी बर्थडे सत्यम काका. संदीप दादा म्हणते आज बर्थडे आहे का खरंच तुझा? नाही, माझा नाही आहे, ते सत्यम काकांचा आहे. त्यांना विश करा सर्वांनी, टाळ्या वाजवा. हॅपी बर्थडे टू यू, क्लॅप क्लॅप. हॅपी बर्थडे टू यू सत्यम काका, क्लॅप क्लॅप. नाही हो दादा, माझा नाही आहे बर्थडे. तर पटापटा लाईव्हला डबल टॅप करून लाईक करा. नाही, सत्यम काकांचाच आहे बर्थडे. हॅपी बर्थडे सत्यम काका, क्लॅप क्लॅप. हॅपी बर्थडे सत्यम काका, क्लॅप क्लॅप. तर पटापटा 18 लाईक झाले आहेत. प्लीज पटकन पटापटा लाईक करा डबल टॅप करून. 19 लाईक.
19वा नंबर कोणाचा आहे लाईव्हला त्या लाईकसाठी? मला 19 नंबरला लाईक करून पटकन कमेंट करा. अंबानी पेट्रोल पंप. हॅलो दादा, खूप दिवसांनी आलात तुम्ही लाईव्हला. तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कोकणची माणसं साधी भोळी. मग स्पेशल खरेदी झाली की नाही कुडाळमधून? नाही दादा, काय स्पेशल खरेदी करायची, काहीच नाही. विश यू मेनी मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे. माझा बड्डे नाही आहे आज दादा, माझा बड्डे नाही आहे. ते उगाच सांगतायत की बड्डे आहे आज म्हणून. आर चौधरी, हाय, नमस्कार. अरे यार, हॅपी बर्थडे ताई. अरे मी माझा बर्थडे नाही आहे. चला, मला बर्थडे विश नका करू. पटापटा एक लाईक करा. ज्यांनी लाईक केलं नाही आहे त्यांनी पटापटा लाईक करा. मला बर्थडे विश करण्यापेक्षा लाईक करा पटापटा सर्वांनी. अंबानी साहेब, राम राम. कसे आहात? नीता मामींचं बरं आहे ना? आता मामी पण शोधतोय. अंबानी पेट्रोल नाही आहे का? बर्थडे नाही आहे हो दादा माझा. पब्लिकची निमंत्रण पार्टी पाहिजे डार्लिंग आम्हाला. संदीप दादा म्हणतो या बोथ साऊंड बार घ्या. माझा बर्थडे आज नाहीच आहे. उगाच माझा बर्थडे आहे म्हणून व्हायरल करू नका मला. बर्थडे आहे म्हणून. ज्या दिवशी माझा बर्थडे आहे असं मी सांगेन त्या दिवशी माझा बर्थडे असणार आहे. तर या चुकीच्या अफवांना बळी पडू नका. शैलेश दादा म्हणतायत हाय. शैलेश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पण माझा बर्थडे आज नाही आहे ना. असेल तर मी सांगेन. शॉर्ट मराठी गाण्यांसाठी आणि इतर ठिकाणी वापरता येईल. हो दादा, घेते साऊंड बार 2. अनिक आचरजी, हाय अनिल दादा नमस्कार. कितनी % बैटरी? 78% बैटरी है. शैलेश गडासी नमस्कार. डबल टॅप करून लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे. माझ्या चॅनलवर नवनवीन कोकणातले व्हिडिओ असतात. तसेच छान छान शॉर्ट्स पण आहेत आणि कोकणाबाहेरचेही म्हणजे महाराष्ट्राबाहेरचे पण टुरिस्ट प्लेस मी दाखवते. तर प्लीज चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे मित्रांनो. कोकणातले व्हिडिओ पाहायला सर्वांना आवडतं तर नक्की जाऊन पहा. गौरी गणपतीचं विसर्जन, त्याचं आगमन हे सर्व दाखवलं आहे. तर प्लीज पटापटा जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कोकणची माणसं. शैलेश सॉरी कशासाठी?
चॅनलला पटापटा सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करा लाईक करायला. स्क्रीनवर डबल टॅप करा जेणेकरून लाईक होईल. प्रीती मेहतर, हाय ताई, नमस्कार. कल चोडू, बिग फॅन, थँक्यू. मनराज सिंह, मुझे पढ़ने नहीं आ रहा है ये, गुजराती में लिखा है कुछ ऐसे. जैन बोनमा, नमस्कार. मैं आपको नमस्कार बोल रही हूँ विराज भैया. ताई मी लाईव्ह सिंकवर ठेवून भांडी घासत बघत आहे. ओके मानसी, घास घास. लाईक करो, लाईक करो. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे माझ्या. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापट लाईव्हला लाईक करा डबल टॅप करून. I am from Karnataka. मैं समझ नहीं पाई आप क्या बोलना चाहते हो. बर्थडे आहे काकूचा, जल्लोष साऱ्या लाईव्हचं. थँक्यू. कोकण घोडा, काय कोकण घोडा. नवनाथ, काय म्हणता प्रीतीस आहे. काही नाही दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मी कुठे बॅड वर्ड्स म्हटलं दादा तुम्हाला. मी तर वाचलंय काल चोडू, ये नाम मैंने रीड किया. मिस्टर सत्यम, युअर नेम इज सो स्वीट. मिस्टर अंबानी साहेब गेले का. हो. सत्यम काका नमस्कार. मिस्टर सत्यम, राम राम काका. मिस्टर सत्यम काका, मिस्टर सत्यम काका, राम राम. बंटी टेक्नोलॉजी स्टडी चाहिए. ओके, स्टडी करो. कोकणची माणसे साधी बोळी चॅनलला तुमचे सर्वांचं स्वागत आहे. SS, नमस्कार दादा, नमस्कार.
तुम्ही मजा घेताय काय काय राव काकू आता? येस, कोकण माता का पता लगाइए. कोकण माता का पता लगाइए कैसे लगाइए? जॉब काय करता तुम्ही? दादा मी जॉब नाही करत आहे, हाऊसवाईफ आहे मी. आणि माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधीभोळी. माझ्या चॅनलला छान छान व्हिडिओ आहेत कोकणातले, तर नक्की जाऊन पहा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि माझा रोज 1 वाजता लाईव्ह असतो, तर नक्की तुम्ही लाईव्हला जॉईन व्हा. कुठे असता? तर मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दादा. मानसी नंतर ये ताई लाईव्हला, रोशनी ताईच्या. पॉसिबल झालं तर आपण मज्जा करू. ओके मानसी. तेव्हाच मी जरा कामात असते, जेव्हा मिस्टर येतात जेवायला, मुलांना सोडायचं असतं ट्युशनला, त्यामुळे मला तेव्हा येणं पॉसिबल होत नाही. आणि 3 वाजता खूप म्हणजे थकून गेलेली असते, त्यामुळे मला बोलायला पण जमत नाही. मानसी म्हणते ओके. शैलेश दादा नमस्कार. निलेश कवस, हॅलो निलेश दादा. एस लाईक केलं, थँक्यू दादा, थँक्यू. सबस्क्राईब पण करा नवीन असाल तर. गणेश माझं नाव. हाय ताई साहेब. गणेश दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही नक्की सांगा. मी सिंधुदुर्गला आलं फिरायला तर काही मदत होईल का? मी कधी नाही आलो तिकडे दादा. म्हणजे माझं सिंधुदुर्ग गाव आहे, पण मी कामानिमित्त आम्ही दुसरीकडे राहतो, त्यामुळे सिंधुदुर्गात आमचं फक्त सणावाराला जाणं असतं. शुभम, पण मी तुम्हाला गायडन्स करू शकते नक्की. शुभम म्हणजे लाईव्हवर तुम्ही जर मला विचारलात कुठे काय जायचं आहे, तर मी नक्की तुम्हाला सांगू शकते की कसं जायचं ते. तुम्ही कुठनं आहात ते नक्की सांगा मला. एस भगवत पाटील, हॅलो दादा. गणेश दादा म्हणते कशी आहेस ताई? मी छान आहे गणेश दादा, तू कसा आहेस? माझी ताई म्हणजे माझी दुसरी आई आहे. थँक्यू गणेश दादा, खूप छान बोलतोस तू, खूप छान बोललास. जय शिवराय ताई साहेब. जय शिवराय ओमकार दादा, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. दादा नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब पण करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये आपण एक फॅमिली म्हणून असू. म्हणजे अनोळखी नसाल तर स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. एस मी लातूरवरून आहे. ओके दादा, लातूरवरून आहात का? छान, या नक्की कोकण फिरायला. गणेश दादा म्हणतो ताई खरं बोल, बरं वाटतंय ना तुला? हो दादा, म्हणजे सकाळी 5:30 पासून उठल्यापासून कामं असतात, त्यामुळे थोडंसं थकायला होतंच, पण तुमच्याशी सर्व चांगल्या माणसांशी बोलताना मला बरं वाटतं. संदीप दादा म्हणते आज जेवण काय बनवलं? तर आज वरण भात बनवले दादा. गणेश दादा म्हणतात खरं बोलताय. हो गणेश दादा, मी खरं बोलते. ओंकार परी, तुम्ही प्रॉपर कुठून आहात? तर ओंकार दादा मी प्रॉपर सिंधुदुर्गातूनच आहे, पण इथं गाव वगैरे मी नाही सांगत लाईव्हला, त्यामुळे. पण मी सिंधुदुर्गातली आहे. कृष्णादादा बोलत आहेत. हॅलो कृष्णादादा. शिवकांत हॅलो. संदीप दादा म्हणतात पापड नाही भाजला. पापड भाजायचा गरमागरम. तर लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. डबल टॅप करून प्लीज कमेंट डबल टॅप करून लाईक करा आणि छान कमेंट करा, नीट कमेंट करा सर्वांनी. अनिल दादा म्हणतात नीट कमेंट करा. हो दादा, मी आताच सांगत होती नीट कमेंट करा. शिवकांत, आपको हिंदी आती है? हाँ भैया, हमें मराठी भी अच्छे से आती, हिंदी भी आती है और हमें कोकणी भी अच्छे से आती है.
आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गणेश माझं नाव, माझी ताई आहेच बरी. थँक्यू गणेश दादा. अनिल दादा खूप दिवसांनी लाईव्हला आलात. तुमचं स्वागत आहे लाईव्हला. मी पुढच्या महिन्यात येवं म्हणतो. सध्या फिरायला व्यवस्थित असेल का तिथं? हो दादा, आता छान आहे फिरायला, तुम्ही जाऊ शकता. पण समुद्रावर जाताना काळजी घ्या. उगाच खोल समुद्रात जाऊ नका. आणि किनाऱ्यालगतच एक समुद्राचा आनंद घ्या. म्हणजे खोलवर जाऊन जीव धोक्यात घालणं बरोबर नाही. आणि निसर्गाचा अंत पाहू नये असं म्हणतात. तर कोकणात गेलात तर छान म्हणजे काळजी घेऊन हे करा, प्रवास करा. ज्यांना नीट बोलायचं नसेल ते जाऊ शकतात. त्यांना कोणी आमंत्रण दिले नाही याल म्हणून लाईव्हवरती. हो दादा, मी पण तेच सांगते की जर चांगलं बोलता येत नसेल तर वाईटही कोणी बोलू नये. बस, जर तुम्हाला तुमच्याकडे चांगली बोलण्याची वृत्ती नसेल तर जगात येऊन काय फायदा आहे ना. म्हणजे जेवायचं बाकी आहे. म्हणजे मुलं एक जेवली आहे, एक येणार आहे. मी आणि मिस्टर आम्ही एकत्र जेवतो. गणेश मेरे को कॅनडा आती है और वा जेलिका जेवली का? ओके, नाही जेवली आहे. कहाँ से हो आप? महाराष्ट्र से. शिवकांत महाराष्ट्र से है, सिंधुदुर्ग जिल्हा. अजित मिरजे, हाय नमस्कार. माका कोकण फिरायचं असा तर दादा नक्की फिरा या कोकणात. कोकण खूप छान असा आणि कोकण आपलंच असा. येवा माझ्या भीमानं ओ माय सोन्यानं भरली ओटी. छान दादा, छान. गलत कमेंट मत करो. येस, गलत कमेंट मत करो. म्हणूनच मी विचारतो. मी पहिल्यांदाच जात आहे, कधी नाही गेलो. हो दादा, म्हणजे निसर्ग तुम्हाला भरभरून देतो, पण ते घेता आलं पाहिजे ना. आता जर तुम्ही समुद्रात गेला किंवा एखाद्या टेकडीवर गेला तर माणसं अति करतात आणि म्हणजे असे भरपूर केस होतात जी धबधबा धो धो करून ओततोय आणि त्याच्या मुळापाशी जायचं आणि तिथं जीव जातो. तर असं नको. छान एन्जॉय करा. मैं चिपळूण से हूँ. माझी लाडूबाई कशी आहे? छान आहे दादा, छान आहे. मानसी, येवा कोकण आपलोच असा. हो, येवा कोकण आपलोच असा. संदीप दादा म्हणतात छान छान रांगोळ्याचे व्हिडिओ दिवाळीत बनवा. हो दादा, बनवतो. कैसी है वो माझी माय? छान आहे दादा. दादा मला पैशांचं माहिती नाही हो, किती लागतात ते. कारण जिथं आपण राहतो तिथं किती पैसे लागत असतील हे नाही माहिती ना. कारण आपल्याला तसे म्हणजे पैसे देऊन फिरायची वेळ कधी येत नाही ना, त्यामुळे. पण मी जर तुम्ही माझ्या लाईव्हला कंटिन्यू असाल तर परत जर मला विचारलं थोड्या दिवसांनी तर मी तुम्हाला नक्की सांगेन. विचारून चौकशी करून नक्की सांगेन. अनिल दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू अनिल दादा, थँक्यू सो मच. कारण मी मित्राचे गणपती करत होतो कोकण सावंतवाडीमध्ये. काय लोक आहेत राव, एक नंबर. आपल्या घरातली लांब पण आपल्या घरातल्यासारखं करतात. एक नंबर माणसं. ओके ओंकार परीत. तू गणपती करू सावंतवाडीमध्ये यायचं भारीच. म्हणजे गणपती करूची कला तुझ्याकडे असा. छान, बरं वाटलं ऐकान. संकेत रिटे, हाय संकेत दादा, नमस्कार. गणेश दादा म्हणतोय 23 नंबर लाईक. थँक्यू गणेश दादा. अनिल नाईक म्हणताय जेवण झालं का? दादा म्हणजे काय सांगू, थोडं मुलं यायची, एक मुलगी आली, दुसरी मुलगी यायची आहे, ती येणार, ती जेवणार, मग मिस्टर येणार, त्यांच्यासोबत आम्ही जेवणार. मानसी, एस दादा लागतात दादा पैसे, कारण बस टाईमवर नसतात तर दमादमान करून दमदम करून जाऊचा म्हटला तर
त्याला हवे तसे पैसे मागतात. ओके, मानसीला माहिती आहे. ओंकार म्हणतोय खूप असा. ओके. ओंकार ओंकार तू कुठे सावंतवाडीला कुठे गणपती करायला जायचास नक्की सांग. अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम कसम दादा. संदीप दादा म्हणजे दिवाळीच्या सुट्टीत विजयदुर्गला भेट द्या आणि व्हिडिओ बनवा. दादा मी घरापासून थोडी लांब असल्यामुळे मी नाही जाऊ शकत तिथपर्यंत, पण आम्ही सणाला वगैरे जाऊ, पण या दिवाळीला शक्य नाही आहे. ताई आम्ही कोकणकर आहेच भारी. हो, आपण कोकणकर आहोत भारी. कोकणची माणसं साधी भोळी. पण या कोणाकोणा पटणं नाही हां, असं कोकणची माणसं साधी भोळी म्हटलं की. एस बरं, ओके. मी निघाल्यानंतर मग बोलतो नाही वर तुम्हाला. ओके दादा. सावंतवाडीमधून शिरसिंगे आहे तिथं. ओके ओके. मग तिथं काय रेखणी वगैरे करायला जायचास का तू, की पूर्ण मूर्त्या वगैरे बनवायला जायचास नक्की सांग. गणेश ताई माझं जीव आहे दाजी माझा आधार. छान. गुरुभाई हाय नमस्कार. कारण कोणीतरी थोडं तर माहिती दिली म्हणजे माणसाला पुढे समजतं. एकटा आहे मी. ओके दादा, नक्कीच माहिती देऊ. मानसी सांगते तुम्हाला बघा. दादा आम्ही जूनमध्ये गेलो होतो. 1 दिवसात गाडी केली होती. गुहागरवरून 5K घेतले होते. गणेश माझं नाव म्हणते. ताई मालवणी बोलतात ओ माझी माय. हो माका मालवणी येतं. ओके बाय. ओंकार गोठेवाडी. ओके ओके गोठेवाडी. मग तू राहतो कुठे आता ओंकार दादा. पण मी बामणगल गणपतीपुळे हे फिरले होते. ओके. रिटर्न पण त्यांनीच आणलं होतं. ओके मानसी. जूनमध्ये पण जातात का फिरायला? पाऊस जास्त असतो ना म्हणे ना. हो, कोकणात जास्त पाऊस असतो जून जुलै ऑगस्टपर्यंत तरी. त्यामुळे त्या दिवसात न जाणे म्हणजे जातात धबधबे वगैरे पाहायला. पण तुम्हाला समुद्र वगैरे फिरायचं असेल तर जूनमध्ये नाही, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये नक्कीच जा. विजय काटे राजापूर. नमस्कार विजय दादा नमस्कार. पूर्ण गणपती रेखणी कलर काम. ओके, छान काम करतो. पुणे. मग तू पुण्यावरून सावंतवाडीला जातो गणपतीचं काम करायला. गणेश माझं नाव. माझ्या ताईसाठी काय पण देईन माझा जीव पण. नको दादा मला जीव नको. मानसी दीदी गेली होती म्हणून की फिरायला. हो मानसी दादा पाऊस असतो पण व्ह्यू छान होता. आणि आम्ही राहायला गेलो तर त्या दिवशी कमी पाऊस असेल त्या दिवशी फिरून आलो होतो. ओके. गणेश दादा म्हणतायत माझ्या ताईसाठी काय पण. थँक्यू गणेश दादा. मानसी हो दादा माझं गाव आहे तिकडे. मानसी आम्ही दरवर्षी जातो. संदीप दादा म्हणतात कोकणची माणसं साधी भोळी. आमका पटता पाहिजे म्हणून गाणी ऐकून घेवा. मू माहेरला जाते हो नाकवा. ओमकार प्रणित तुम्ही कुठे राहता? आम्ही कोकणात राहतो. अगं माझी दीदी मी एकटा आहे. गाडी कशी परवडेल? ओके. मानसी हो दादा पाऊस असतो पण आपल्या रिस्कवर जातात लोक. मोहन जाधव तुम्ही कुठे राहता? मी कोकणात राहते सिंधुदुर्ग जिल्हा. मानसी ओके दादा मला वाटलं फिरायला आहे. गणेश तू बोल ताई कधी येऊ मी तुला आणि दाजींना घ्यायला चिपळूण फिरायला. मी सांगते मी चिपळूणला आली की. मी 4 महिन्यापासून निघालोय पण विचार करते एकट्याला जमेल का नाही म्हणून. ओके दादा विचार करून आम्ही सांगतो, पूर्ण माहिती देतो तुम्हाला. तू फक्त बोल. ओके मी सांगेन तुला कधी यायचं ते. तर काय पण म्हणा माणसं एक नंबर जबरदस्त. हो दादा खरंच माणसं खूप छान असतात. तुला अनुभव आला आहे. पण इथं म्हणतात की कोकणातली माणसं डांबरट असतात. तू यांना सांगू शकतोस की कोकणातली माणसं कशी असतात.
सविंद्रा गायकवाड, हॅलो सविंद्रा. मानसी, मग बसचे टाईम ओमकार पाटील, आवडली लोक, मिस्टर बोडी, हाय. तर थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. उद्याच्या लाईव्ह एकच्या लाईव्हला नक्की जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. म्हणणारी लोक जावा म्हणावं एकदा. तेच ना, मी त्यांना सांगितलं, असं म्हणण्यापेक्षा एकदा कोकणात जाऊन बघा. स्वतः काहीतरी स्वतः पेच पाणी खाऊन राहतील, पण आलेल्यांना उपाशी नाही पाठवणार. ताई, कोकणची माणसं कशी असतात? फणसासारखी असतात. हो, फणसासारखी असतात. तर थँक्यू सो मच हा सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल. उद्याच्या एक वाजताच्या लाईव्हला नक्की या सर्वांनी. मानसी म्हणते, होय ओमकार परी दादा, आम्ही कोकणातले सडे आणि सगळ्यांना हेल्प करणारे असतो. प्रणित ओमकार म्हणतोय 100% एस एस. असं का ग मानसी दिदी, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू मानसी, तू दादांना माहिती दिल्याबद्दल. तर काळजी घ्या सर्वांनी. बाय गणेश दादा, बाय एस एस दादा, ओमकार दादा, बाय मानसी, बाय. सर्वांनी काळजी घ्या.